हॅलो अँड वेलकम टू 5 मिनिट्स विथ तेजस भांबरे. आज आपल्यासोबत आहे ईश्वरी मराठे. ती एक सायकोलॉजिस्ट आहे. तिने रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी त्यात तिने ट्रेनिंग केलं आणि तिने हॉस्पिटलमध्ये सुद्धा 2 वर्ष प्रॅक्टिस केली. तर आज आपण बोलणार आहोत मेंटल हेल्थ बद्दल. तर ईश्वरी, मला सांग, मेंटल हेल्थ म्हणजे नेमकं काय? Hi Tejas, thanks so much for inviting me on your channel. So, to answer the very first question that Tejas has asked, what is mental health? Now, that is a heavily loaded question because mental health is a huge umbrella term आणि त्याच्याखाली अनेक गोष्टी येतात. To give you my understanding of mental health, I would have to say that mental health or a good mental health would be when you are able to deal with the events in your life in as rational way as possible. जर जास्त टेक्स्टबुक डेफिनेशन हवं असेल मेंटल हेल्थचं तर इट इज सिम्पली नोन ॲज नॉट ओनली द ॲब्सन्स ऑफ इलनेस बट द प्रेझन्स ऑफ वेलनेस. म्हणजेच डिप्रेशन आणि अँझायटी किंवा बायपोलर डिसऑर्डर नसणं म्हणजे मेंटल हेल्थ नाही, तर प्रेझन्स ऑफ पॉझिटिव्ह मेंटल हेल्थ ट्रेट्स लाईक हॅपीनेस, ग्रॅटिट्यूड अँड होप इज बेसिकली वॉट मेंटल हेल्थ मीन्स. आता मेंटल हेल्थ म्हणजे नेमकं काय हे आपल्याला कळालं, पण या मेंटल हेल्थची अवेअरनेस एवढी गरजेची का असते? So let me give you an example of physical health, right? आपण प्रत्येक जण we try to take care of our body by either exercising or taking multivitamin supplements or protein or anything on those lines. Now why do we do that? We do it because आपल्या बॉडीची सतत wear and tear होत असते and it's necessary to keep fortifying our bodies with something extra from the outside, isn't it? Now, in a similar fashion, your mental health is also constantly going through a lot, especially in these 21st century trying times. There is competition, there are stressful situations, there is a bad lifestyle that we are all leading, or जनरलीच बघायला गेलं तर आयुष्याची पेस खूप जास्त वाढलेली आहे. सो ह्या सगळ्याबरोबर कीप अप करायला यू डू नीड टू टेक सम कॉन्शियस एफर्ट्स टू प्रोटेक्ट अँड टू फॉर्टिफाय युअर मेंटल हेल्थ. आता मेंटल हेल्थची अवेअरनेस तर आपल्याला कळली, पण जसं जंक फूड खाऊन आपली फिजिकल हेल्थ खराब होते, तर असे काही जंक हॅबिट्स असतात का ज्याने आपली मेंटल हेल्थ सुद्धा डिटोरिएट होते? Right. So we all know what junk food is. So what can mental health junk food be? Mental health junk food means certain mental health habits that are easy to do, which are quickly done automatically. But if you consume them in a large quantities, or तुम्ही ते पुन्हा पुन्हा केलं तर they can take a serious toll on your mental health and can make you vulnerable for developing mental health disorder. So what are these junk foods? Supposedly mental health junk foods, right? The number one is overthinking or rumination. Number two is basing a lot of your self-esteem on your social networking presence. Number three is constant comparison of your life with others and then thereby being dissatisfied with what you have. Number four is not being able to live in the present, constantly living in the future or in the past. And number five is a need for instant gratification. मला सगळं आत्ताच्या आत्ता हवं. हे जंक हॅबिट्स तर भरपूरच आहेत, पण या जंक हॅबिट्सला डील करण्यासाठी एक सायकोलॉजिस्ट म्हणून काही टिप्स अँड ट्रिक्स सांगशील? So probably the easiest way to beat overthinking and the first technique to beat overthinking is conscious awareness की मी overthinking करते किंवा करतोय. सो ह्यासाठी थॉट मॉनिटरिंग नावाची एक टेक्निक इज व्हेरी हेल्पफुल, वेर यू ॲक्च्युली कीप अ क्लोज ट्रॅक की माझ्या डोक्यात काय विचार चालले आहेत, व्हॉट्स गोइंग ऑन इन माय माइंड. आणि हे तुम्ही केल्यानंतर द सेकंड स्टेप, सो वन्स यू लर्न हाऊ टू आयडेंटिफाय, हाऊ टू मॉनिटर युअर ओन थॉट्स, देन यू मूव ऑन टू द सेकंड स्टेप की ज्या क्षणी मला जाणवतं आहे की आय एम ओव्हर थिंकिंग, त्या क्षणी अ टेक्निक कॉल्ड थॉट स्टॉपिंग, वे यू टॅप युअर सेल्फ, यू ब्रिंग युअर सेल्फ बॅक टू द प्रेझेंट. सो ओव्हरथिंकिंग आणि माइंडफुलनेस आर इंटरट्वाइंड इन अ वे दॅट तुमचं जितकं ओव्हरथिंकिंग कमी होणार तितकं तुमचा माइंडफुलनेस वाढणार. सो द थर्ड टेक्निक इज कॉन्स्टंटली रिमाइंडिंग युअर सेल्फ की ओके, मी आत्ता काय करते, मी आत्ता अभ्यास करते, सो परीक्षेत काय होणार आहे ह्याचा विचार करून मला आत्ता फायदा नाही आहे. So speak to yourself in this way. Remind yourself to stay in the present. A conscious reminder of these things can be where you engage your senses. So 5 मिनटं डोळे बंद करून बसणं आणि जस्ट फीलिंग की आत्ता माझ्या स्किनवर वारा जातोय, माझ्या आत्ता शरीरामध्ये आतमध्ये काय होतं आहे, माझ्या डोक्यामध्ये आत्ता काय चाललं आहे. दीज आर एक्सलंट वेज टू स्टॉप ओव्हर थिंकिंग अँड टू इन्क्रीज युअर माइंडफुलनेस. खूपच छान टिप्स दिल्या आहेत तू. थँक्यू सो मच. आणि तुम्हाला जर ह्या टिप्स बेनिफिशियल झाल्या तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला अजून टिप्स अँड ट्रिक्स हवे असतील तर ईश्वरीच्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच चेक करा, द टॉकिंग थेरपिस्ट. आपल्याला मेंटल हेल्थसाठी आपली फिजिकल हेल्थसुद्धा चांगलीच ठेवायला लागतं.
आणि त्यासाठी फ्रेश फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स हे खाणं खूप आवश्यक असतं. त्यासाठी कॉन्टॅक्ट निसर्ग ऊर्जा, जे आपल्याला फ्रेशली फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स घरपोच आणून देतं आणि ते पण सॅनिटायझेशनची पूर्ण काळजी घेऊन. सो लवकरच ऑर्डर करा. त्यांचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. नक्की चेक करा. थँक्यू सो मच.